ज्या पत्नीला तो 10 वर्ष आपलं ओझं समजत होता, तिलाच 7 दिवस रोज आपल्या हातावर उचलून नेण्याची वेळ समीरवर का आली? आणि 7व्या दिवशी असं काय घडलं की जेव्हा त्यानं तिला उचललं तेव्हा त्याच्या हातावर फक्त तिचं शरीर होतं, प्राण नाही? काय होतं नेहाच्या मनात? मित्रांनो, कथा पूर्ण ऐका आणि विकी कथा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शहराच्या एका परिसरातील गुलमोहर सोसायटी. सकाळी 7ची वेळ. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता. पण समीर आणि नेहाच्या फ्लॅटमध्ये मात्र एक भयानक शांतता पसरली होती. समीर आरशासमोर उभा राहून आपला टाय नीट करत होता. आरशात स्वतःच्या चेहऱ्यापेक्षा त्याला मागे बेडवर बसलेली नेहा जास्त खुपत होती. नेहा, जिच्या हसण्याने कधी काळी हे घर जिवंत वाटायचं, आज तीच नेहा त्याला एक नकोसं झालेलं ओझं वाटत होती. तयार आहेस ना? आज शेवटची सुनावणी आहे. समीरचा आवाज थंड होता. नेहाने मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. तिचे डोळे खोल गेले होते. तिने फक्त होकारार्थी मान हलवली. गेल्या 10 वर्षात बरंच नाही बदललं होतं. समीर IT क्षेत्रात वरच्या पदावर पोहोचला होता. पैसा आला होता, पण त्या पैशाच्या ओघात तो नेहाला विसरला होता. त्याला आता नेहा साधी आणि बोरिंग वाटू लागली होती. त्याला मॉडर्न आणि कॉर्पोरेट जगात फिट बसणारी जोडीदार हवी होती. आज फॅमिली कोर्टात गर्दी होती. न्यायाधीश देशमुख हे त्यांच्या अनुभवासाठी प्रसिद्ध होते. त्यांनी समीर आणि नेहाचा अर्ज पाहिला. समीर, तुला खात्री आहे की तुला घटस्फोट हवा आहे? जज साहेबांनी विचारलं. हो सर, आमच्यात आता काहीच उरलेलं नाही. आम्ही फक्त एकाच छताखाली राहणारे 2 अनोळखी लोक आहोत, ठामपणे समीर म्हणाला. जज साहेबांनी नेहाकडे पाहिलं. नेहा, तुझं काय म्हणणं आहे? नेहाला खोकला आला. तिने रुमालाने तोंड पुसलं आणि क्षीण आवाजात म्हणाली, तो माझ्यासोबत राहून खुश नसेल तर मलाही हे मान्य आहे. जज साहेब काही वेळ विचार करत राहिले. त्यांनी पेन खाली ठेवला आणि म्हणाले, मी घटस्फोट मंजूर करेन, पण माझी एक अट आहे. लग्नाच्या वेळी पती आपल्या पत्नीला उचलून घेतो, ती जबाबदारी स्वीकारतो. मला हे पाहायचे की ती जबाबदारी निभावण्याची ताकद समीरमध्ये अजून आहे का. पुढच्या 7 दिवसांपर्यंत समीरने रोज सकाळी नेहाला बेडवरून उचलून घराच्या मुख्य दरवाजापर्यंत न्यायचे. हे 7 दिवस पूर्ण झाले की 8व्या दिवशी मी सही करेन. कोर्टात कुजबूज सुरू झाली. समीरला वाटलं हा कोणता विनोद आहे का, पण सुटका करून घेण्यासाठी त्याने हो म्हटलं. सकाळी समीर नेहाच्या खोलीत गेला. नेहा पांढऱ्या रंगाच्या साडीत तयार होती. समीरने जवळ जाऊन तिला उचललं. त्याला खूप विचित्र वाटत होतं. नेहाचे पाय जमिनीपासून वर आले. समीरला तिचा स्पर्शही नकोसा वाटत होता. त्याने भराभर पावलं टाकत तिला दरवाजापाशी नेलं आणि उभं केलं. थँक्यू, नेहा म्हणाली. समीर काहीच न बोलता ऑफिसला निघून गेला. त्याच्या मनात राग होता. काय गरज होती या नाटकाची? आज पुन्हा समीरने तिला उचललं. आज नेहाला उचलताना त्यांचं लग्नाचा पहिला दिवस आठवला. पुण्याच्या एका मंगल कार्यालयात जेव्हा त्यानं नेहाना गृहप्रवेशासाठी असंच उचललं होतं, तेव्हा नेहा लाजत होती. आज मात्र तिने मान खाली घातली होती. आज समीरला जाणवलं की नेहाचं शरीर पूर्वीपेक्षा खूपच हलकं लागलंय. तू जेवतेस की नाही? त्यानं विचारलं. नेहाने फक्त एक मंद हास्य केलं. तिचे हात समीरच्या गळ्याभोवती होते, पण त्या हातांमध्ये पूर्वीसारखी पकड नव्हती. समीरला वाटलं कदाचित घटस्फोटाच्या टेन्शनमुळे ती डाएट करत असेल. आज सकाळी पाऊस पडत होता. समीर नेहाला उचलून दरवाजाकडे जात असताना नेहाच्या केसांतील मोगऱ्याचा वास त्याला आला. हाच वास त्याला एकेकाळी वेड लावायचा. अचानक त्याला आठवलं की गेल्या 3 वर्षात त्यानं नेहाला साधं एक फूलही आणून दिलं नव्हतं. नेहाला दरवाजापाशी सोडताना तिला जोराचा खोकला आला. तिचं शरीर तापानं फणफणलं होतं. तुला ताप आहे का? समीरने काळजीत विचारलं. काही नाही, हवामान बदललंय ना, म्हणून असेल. नेहाने सारवासारव केली. आज समीरने नेहाला उचललं तेव्हा तिने आपलं डोकं समीरच्या खांद्यावर टेकवलं. त्याला ते ओझं वाटत नव्हतं, उलट त्याला वाटलं की जणू काही नेहा त्याच्याकडे आधार मागत आहे. तो हॉलमधून नेत असताना भिंतीवरचे त्यांचे जुने फोटो पाहत होता.
एका फोटोत दोघेही लोणावळ्याला फिरायला गेले होते आणि किती आनंदी दिसत होते. समीरच्या मनात अपराधीपणाची भावना जागृत होऊ लागली. हीच ती मुलगी आहे ना जिने माझ्यासाठी तिचं करिअर सोडलं, माझ्या आईवडिलांची सेवा केली आणि आज मी तिला घराबाहेर काढायला निघालोय. समीर आज लवकर उठला. त्यानं स्वतः चहा बनवला आणि नेहाच्या खोलीत गेला. नेहाला आज उठायलाही त्रास होत होता. समीरने तिला खूप प्रेमानं उचललं. आज तो मुद्दाम हळू चालत होता. त्याला वाटत होतं की हा रस्ता कधीच संपूच नये. नेहा, आपण हे थांबवू शकतो का? समीरने हळूच विचारलं. नेहाने डोळे उघडले. तिचे डोळे पाणावले होते. तिने काहीच उत्तर दिलं नाही, फक्त समीरच्या हातावर आपली पकड घट्ट केली. उद्या शेवटचा दिवस होता. समीरला आज अजिबात खुश नव्हता. उलट त्याला भीती वाटत होती. त्यानं ठरवलं होतं की उद्या दरवाजापाशी पोहोचल्यावर नेहाला सांगेल की आपण घटस्फोट घेणार नाही आहोत. मी तुला पुन्हा प्रेमानं सांभाळीन. त्या रात्री समीरला झोप लागली नाही. तो रात्रभर नेहाच्या खोलीबाहेर बसून राहिला. त्याला तिचे खोकण्याचे आणि विव्हळण्याचे आवाज येत होते. त्याला वाटलं उद्या सगळं नीट होईल. सकाळी 7 वाजले. समीर उत्साहात नेहाच्या खोलीत गेला. नेहा, चल ग, आजचा शेवटचा दिवस, त्यानंतर आपण नवीन सुरुवात करू. पण प्रतिसाद नाही आला. नेहा बेडवर शांत पडली होती. समीरने तिला हलवलं. ती पूर्णपणे थंड झाली होती. नेहा, नेहा, थट्टा नको करू, उठ, समीर ओरडला. पण नेहा कायमची झोपली होती. तिच्या उशाशी एक छोटी निळी डायरी आणि कॅन्सर हॉस्पिटलचे रिपोर्ट्स होते. समीरने थरथरत्या हाताने ते रिपोर्ट्स पाहिले. 4th स्टेज बोन कॅन्सर. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्यानं डायरी उघडली. शेवटच्या पानावर लिहिलं होतं, समीर, डॉक्टर म्हणाले होते की माझे शेवटचे 7 दिवस उरले आहेत. जेव्हा तुला मी घटस्फोट मागितला तेव्हा मला भीती वाटली की माझ्या मरणानंतर तुला दुःख होईल. तुला वाटेल की तू मला मारलंस. म्हणून मी जज साहेबांना, जे माझे लांबचे काका आहेत, विनंती केली की त्यांनी ही अट घालावी, जेणेकरून या 7 दिवसात तुला माझी पुन्हा सवय होईल आणि मला तुझे ते जुने प्रेम पुन्हा अनुभवता येईल. समीर, तू मला उचललं नाहीस तर माझं मरणाचं दुःख हलकं केलंस. आता आनंदी रहा. समीरने नेहाला घट्ट मिठी मारली आणि तो ढसाढसा रडला. पण आता वेळ निघून गेली होती. आयुष्यात आपण अनेकदा नात्यांना ओझं समजतो, पण जेव्हा ते ओझं कायमचं निघून जातं तेव्हाच आपल्याला समजतं की ते ओझं नव्हतं तर आपल्या जगण्याचा आधार होता. मित्रांनो, कथा कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि विकी कथा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.